नमस्कार, लव व्हॉट यू डू मध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शेवाईचं उपीट कसं बनवणार आहोत ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणारे इन्ग्रेडियंट्स: एक कांदा, मिरच्या, कोथिंबीर, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट, शेंगदाणे, शेवया, तेल, पाणी, मीठ, आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आपले शेंगदाणे भाजून झाले तर आपण आता तेल टाकून घेऊ कढईमध्ये. त्यामध्ये आपण ह्या शेवया टाकू आणि भाजून घेऊया. मीडियम फ्लेमवर भाजून घेऊ, जास्त पण हाय फ्लेम नाही करायची. आता आपल्या शेवया भाजून झालेल्या आहेत. आता आपण त्या काढून घेऊ. आता आपण पॅन मध्ये तेल टाकू. आता यामध्ये आपण मोहरी आणि जिरे टाकून घेऊ. आता आपण कांदा टाकून घेऊया. हा कांदा चांगला लाल भाजून घ्यायचा. आता आपण यामध्ये मिरची टाकून घेऊया. ते भाजून भाजलेले शेंगदाणे टाकू.
आता आपण यामध्ये कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट टाकून घेऊ. आता आपण यामध्ये मीठ टाकून घेऊ. कोथिंबीर टाकू थोडीशी आणि हलवून घेऊ. आपण यामध्ये आता हळद टाकून घेऊ. आणि एक ग्लास भरून पाणी. यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि पाण्याला उकळी येऊ देऊ. पाण्याला उकळी आली की आपण ह्याच्यात शेवया टाकून घेऊ. आपण याला 5 मिनिट झाकून ठेवू.